Hello everyone and Namaskar Mandali. Welcome back to my food channel, and today we are cooking something super exciting khatta meetha recipe, and it's called dahi vada, also known as dahi bhalle. So let's jump into today's recipe. तर सगळ्यात आधी फ्लफी आणि थिक बॅटर करण्यासाठी मी इथे 250 ग्रॅम उडद डाळ आणि 1 वाटी मूग डाळ घेऊन त्याला रात्रभर पाण्यामध्ये सोक करून त्याची एक थिक पेस्ट ग्राइंड करून घेतली आहे. हे मिक्सचर इथं रेडी झालेलं आहे आणि आता ह्याला फ्लफी करण्यासाठी आपण बीटरने विस्क करून याला मस्तपैकी फ्लफी करून घेऊयात. आता हे मिक्सचर पूर्णपणे फ्लफी झालं आहे आणि आता आपण याच्यामध्ये ॲड करूयात कोकोनट, कोरिअंडर, जीरा, सॉल्ट, हिंग आणि ह्याला व्यवस्थित एकदा परत मिक्स करून घेऊयात. तर ग्रीन चटणी तयार करण्यासाठी मी इथं घेतलेलं आहे कोरिअंडर, गार्लिक, जीरा, सॉल्ट आणि सम ग्रीन चिलीज. हे इन्ग्रेडियंट्स आपल्याला व्यवस्थित मिक्सीला ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला दही वडे डिप करण्यासाठी तयार करायचं आहे गोड दही, आणि हे दही तयार करण्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे हाफ के-जी दही. त्याच्यामध्ये ॲड करूयात आपल्या चवीनुसार पावडर शुगर आणि सॉल्ट आणि 1 कप पाणी, आणि याला आता आपण विस्क करून घेऊयात. सो आवर स्वीट अँड कर्ड इज रेडी. आता आपण इथे पॅनमध्ये ऑइल गरम करायला ठेवूया. आपल्या या हॉट ऑइलमध्ये आपण वडे डीप फ्राय करून घेणार आहोत हाय फ्लेमवर. You can see my vada is looking like a gutguti. सो आपल्या दही वड्याचा वडा इथं पूर्णपणे रेडी झालेला आहे प्लेटिंगसाठी. तर पॅनमध्ये मी आता इथे गरम पाणी घेतले, त्याच्यामध्ये ॲड केले सॉल्ट, आणि हे पाणी गरम झाल्यानंतर आपण आपले गुटगुटीत झालेले वडे याच्यामध्ये सोक करून ठेवणार आहोत 5 ते 10 मिनिट्स. आता हे मस्तपैकी सोक झालेले वडे पूर्ण आपण ड्रेन ऑफ करून घेऊयात. प्लेटिंग करताना मी इथे 2 वडे घेतले आहेत आणि त्याच्यामध्ये आपण ॲड करूयात स्वीट अँड कर्ड. And for garnishing, we are adding our green forest green chili chutney, some tamarind chutney, red chili powder, chaat masala, and coriander powder. So our super soft and fluffy dahi vada is ready to eat. So if you enjoy my recipe, don't forget to like, share and subscribe to my channel, and yes, hit the bell icon button so you never miss a tasty updates. Thanks for watching. Bye bye.